श्वेता फर्निचर आणि झुंबर शोरूमचा भव्य शुभारंभ सोहळा। उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 11 मे 2023 रोजी। भव्य ऑफर 11 मे ते 30 मे पर्यंत। आमच्याकडे सोफा सेट, झुंबर, डायनिंग टेबल, वॉल लॅम्प, LED आरसे, फ्लॉवर पॉट, सागवानी बेड, गाद्या, पलंग, कर्टन, डोअरमॅट, शिडी, खुर्च्या, सोफा कम बेड, ऑफिस चेअर आणि बरंच काही मिळेल। आमच्याकडे ग्लास इचिंग व वॉलपेपर पेस्टिंग करून मिळतील। आमचा पत्ता स्वरूप अपार्टमेंट, छत्रपती शिवाजीनगर, कुडाळ। संपर्क अभिषेक गावडे 9637 32 34 44 किंवा 9545 65 10 10। गुरुवार दिनांक 11 मे 2023 रोजी कुडाळ येथील युवक अभिषेक गावडे यांच्या श्वेता फर्निचर अँड झुंबर शोरूम या नव्या व्यवसायाचा शुभारंभ करण्यात आला। या शोरूमचं उद्घाटन भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं। या प्रसंगी माजी नगरसेविका अश्विनी परब, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा दीपलक्ष्मी पडते, नगरसेवक राजीव कुडाळकर, गणेश भोगते, विलास कुडाळकर, प्राजक्ता शिरवलकर, आनंद शिरवलकर, माजी नगरसेवक राकेश कांदे, जिल्हा बँक संचालक बाबा परब आदी मान्यवर उपस्थित होते। यावेळी निलेश राणे यांनी अभिषेक गावडे यांचं मुक्तकंठानं कौतुक करत भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।